आपले स्वागत आहे कॅड कॅम प्रॅक्टिसमध्ये. हा ऑटोकॅड प्रॅक्टिसमधील पहिला व्हिडिओ. यामध्ये लिमिट सेट कसे करावे, लिमिट सेट करणे म्हणजे काय, लिमिट सेट नाही केल्यास अशा प्रश्नांचे उत्तर बघूया. लिमिट सेट कसे करावे प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप बघूया. पॉइंट नंबर 1, कमांड बार मध्ये लिमिट्स लिहावे. 2, लोअर लेफ्ट कॉर्नर निवडावा. 3, अप्पर राईट कॉर्नर निवडावा. 4, झूम ऑल करावे. लिमिट सेट करणे म्हणजे काय? ड्रॉइंग काढण्यासाठी आयताकार एरिया निवडणे. त्या एरियामध्ये ड्रॉइंगचे अचूकपणे डायमेन्शन देता येते. लिमिट सेट नाही केल्यास तर ऑटोकॅड स्वतःहून डिफॉल्ट सेटिंग करेल. ड्रॉइंग पूर्ण केल्यानंतर आकृतीमध्ये डायमेन्शन स्केल देताना अडचण येईल. लाईक करा आणि कमेंट करा. लिमिटसाठी शॉर्ट की कोणती? सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता.